ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतं स्वयं रूपकदा ददाति स्वपदं वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतां श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगणरघुनाथं तं साधुवैतं सावधूतं परिजनं सहितं कृष्णचैतन्यं श्रीराधाकृष्ण सागरगणितं शिवशङ्करं च नमः ओम श्री राधाय कृष्ण कृष्णाय गोकुलेश्वर प्रेमानंद नमस्ते सरस्वती देवी भगवानी विचार विशेष जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री द्वैत हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम। सो हरे कृष्णा डियर स्टुडंट्स, स्पेसिफिकली जैसे की आपको पता है, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला दर संडेला क्लास असतो, ज्या क्लासमध्ये आपण एखाद्या अशा भगवद्गीतेच्या श्लोकाबद्दल किंवा एखाद्या अशा श्लोकाबद्दल किंवा भागवतम मधल्या एखाद्या अशा स्टोरीबद्दल डिस्कशन करतो, ज्या स्टोरीज इव्हेंच्युअली आपल्याला खूप जास्त हेल्प करतील आपल्या भक्तीमध्ये प्रगतीसाठी. सो ज्यावेळेस सो आजचा नियर अबाउट तसाच एक विषय आहे. सो आय स्टार्ट इमिडिएटली. सो ज्यावेळेस कृष्ण ह्या अर्थली प्लॅनेटवरनं आपली लीला पूर्ण करून परत जात होते, त्यावेळेस जात असताना जाण्याच्या आधी कृष्णाला भेटण्यासाठी कृष्णाचे जुने मित्र, लहानपणीचे मित्र उद्धव तिथं त्यांना भेटण्यासाठी. आता होतं असं की ज्यावेळेस उद्धव सांगतात की भेटायला आल्यानंतर की भगवंत तुम्ही तर चाललेत आता तुमच्या धामी, सो माझी सुद्धा इच्छा आहे की मी पण तुमच्या जोडीला यावं. त्यावेळेस कृष्ण सांगतात, नाही उद्धव, तू आता पुढे जाऊन संन्यास घे असं सांगतात. आणि संन्यास घे हे सांगितल्यानंतर कृष्ण उद्धवला एक्सप्लेन करतात त्याच्या काही क्वालिटीज, काही गुणांबद्दल चर्चा करतात. आणि त्या क्वालिटीज एक्सप्लेन करत असताना कृष्ण त्यांना एक अवधूत ब्राह्मणाची स्टोरी सांगतात. ही अवधूत ब्राह्मणाची स्टोरी मोस्ट प्रॉब्ली आपण याच्या आधीच्या क्लासेस वगैरे मध्ये पण ऐकलेली आहे. मी तेव्हा रेकॉर्ड नव्हते केले, मी जस्ट रिसेंटली आता रेकॉर्डिंग चालू केली करणार क्लासेस. याच्या आधी आपण नाही केली, म्हणजे केली नव्हती याच्या आधी कधी. बट जी अवधूत ब्राह्मणाची स्टोरी आहे ती स्पेसिफिकली कृष्णा रिनॉन्सिएशन साठी सांगतात, की कसा एक ब्राह्मण होता, जो अवधूत ब्राह्मण होता, त्याची स्टोरी सांगतात. सो ह्या जे उदाहरणार्थ की कृष्ण त्याच्या मित्र उद्धवाला सांगत आहेत ही स्टोरी, कुणाची? अवधूत ब्राह्मणाची. आता कृष्ण सांगतात की अवधूत ब्राह्मण नावाचे एक ब्राह्मण असतात. तुम्ही याच्यासाठी सांगितल्यामुळे तुम्हाला एकदम शॉर्ट फॉर्म मध्ये मी ती स्टोरी सांगेन की अवधूत नावाचे एक ब्राह्मण असतात आणि एका काळी हे जे जो अवधूत असतो, अवधूत ब्राह्मण, त्याची खूप मोठी संपत्ती असते. पण खूप कंजूस असतो हा माणूस. मग त्यामुळे गव्हर्नमेंटला टॅक्स देत नसतो. एक दिवशी असं होतं असं की ते राजे सैनिक अचानक येऊन त्याला सांगतात, बाबा तू टॅक्स देत नाही, यू शुड गिव्ह टॅक्स, टॅक्स तुला दिला पाहिजे असं अवधूत ब्राह्मणाला येऊन सांगतात. आणि काय होतं, त्याच दिवशी अवधूत ब्राह्मणाच्या घरी काही चोर येतात आणि अवधूत ब्राह्मणाला खूप मारतात आणि सगळी प्रॉपर्टी घेऊन जातात, म्हणजे सगळी संपत्ती घेऊन जातात. आणि दुसऱ्या दिवशी राजाचे मेंबर येतात, ते पण चेक करतात, काहीच नाही याच्यापाशी. राजाच्या मेंबरना असं वाटतं की ह्याने मी सगळ्या गोष्टी लपवल्यात. आणि मग राजा त्याला दंडित करतो. कसं दंडित करतो, तर घराच्या बाहेर काढतो, त्याची सगळी प्रॉपर्टी जप्त करतो, राहिलेली जागा जमीन वगैरे सगळं. हा एकटा पडून जातो. त्या परिस्थितीमध्ये त्याला त्याची मुलं, त्याची वाईफ सगळेजण सोडून निघून जातात. मग हा एकटा पडतो. लोक त्याला त्रास देत असतात. मी एका लेक्चरमध्ये सांगितलं होतं, त्या अवधूत ब्राह्मणाचे लास्ट सेंटेन्सेस काय होते, तर त्यांनी म्हटलं होतं की ऍक्च्युली माझं माइंड, जे माझं मन आहे, तेच माझ्या दुःखाचं कारण आहे, असं अवधूत सांगतो. आणि ह्याच अवधूत ब्राह्मणाचे 24 गुरु असतात. 24 गुरुज वेळ देअर, ज्यांच्याकडनं अवधूत ब्राह्मण काही ना काही शिकतो. आता होतं काय, एक एक किंग यदू, म्हणजे एक महाराज यदू, यदू डायनेस्टीचे यदू असतात. ते जंगलात जात असतात आणि खूप फ्रस्ट्रेट झालेले असतात लिटरली ते. उदाहरणार्थ आपण असं म्हणू शकतो की खूप जास्त त्रासलेले असतात ह्या जीवनापासून आणि ते जंगलात जात असतात. जात असताना अचानक त्यांना एक असा वेडा माणूस दिसतो, जसं हसतोय वगैरे असा. असं खूप मातीमध्ये असं मिक्स झालेला आहे, असं खूप माती लागलेली आहे बॉडीला. असा एखादा एक व्यक्ती त्यांना दिसतो, जो असतो अवधूत ब्राह्मण. आणि तो जातो, अरे म्हणे, अरे मूर्खा, तू इकडे काय करतो म्हणे, एवढ्या मोठ्या जंगलामध्ये इथे काय करतोस? माझी परिस्थिती, मी फ्रस्ट्रेट झालं म्हणून इकडे आलोय, व्हॉट अबाउट यू? तुझ्या बुद्धीने मला ठीक दिसत नाही. त्यावेळेस तो असं हसतो पाहून, आणि तो मी सांगतो माझं नाव अवधूत आहे म्हणून. लगेच जे महाराज यदू असतात त्यांना कळतं, अवधूत म्हणजे मी ऐकलं होतं अवधूत ब्राह्मण जो रिनॉन्सेट आहे. आणि मग ते जे महाराज असतात ते जे
अवधूत ब्राह्मण आहे, त्याला प्रश्न करायला चालू करतो, बरेचसे प्रश्न विचारतात, कारण ऑलरेडी फर्स्टेडेड असतात. त्यावेळेस अवधूत सांगतो माझे 24 गुरु आहेत. आणि त्या 24 गुरूंबद्दल एका एका गुरुबद्दल सांगतो. सांगतो एक पायथॉन साफ, आपण माझा एक गुरुच आहे. सांगतात ते जे हनीबी असतात ते पण माझे गुरुच आहेत. हत्ती पण माझा एक गुरु आहे. असे बऱ्याचशा गुरूंबद्दल सांगतात. त्याच त्याच वेळेस सांगत असताना ते एका पर्सनचं पण नाव घेतात. ते सांगतात की ह्या 24 गुरूंमध्ये माझे आणखीन एक गुरु आहे. आणि त्या क्षणी ते नाव घेतात एका स्त्रीचं. त्या स्त्रीचं नाव असतं पिंगला. ते सांगतात एक स्त्री आहे जिचं नाव पिंगला आहे, ती पण माझी गुरु आहे. आणि अवधूत ब्राह्मण महाराजांना, जे महाराज यदू असतात, त्यांना ही स्टोरी एक्सप्लेन करतात. ही गोष्ट कृष्णा उद्धवाला सांगत आहे. तर पहिले तर फॅक्ट क्लिअर करून घ्या. कृष्णाला भेटायला उद्धव येतो, त्यावेळेस कृष्णा उद्धवाला सांगतात की तू संन्यास धर्म स्वीकारू शकतो. हे सांगण्याकरता, संन्यासाच्या काही क्वालिटी सांगण्याकरता अवधूत ब्राह्मणाचं एक्झाम्पल देतात. आणि त्या स्टोरीमध्ये अवधूत ब्राह्मण, म्हणजे ती कृष्ण स्टोरी सांगतात की जसं अवधूत ब्राह्मण महाराज यदूला सांगत असतात माझ्या 24 गुरूंबद्दल. त्यामध्ये एक असते पिंगला. तर पिंगलाबद्दल मी काय सांगतोय, आपण पाहतोय ह्या जगामध्ये ज्यावेळेस आपण जगतोय, आपण इतर इतर व्यक्तींवरती खूप जास्त डिपेंडंट असतो. आपल्याला असं वाटतं की तो व्यक्ती जर आपल्या आयुष्यात असेल तर आपण खूप चांगल्या प्रकारे जगू शकतो. तर तो व्यक्ती आपल्या आयुष्यात नसेल तर आपण नाही जगू शकणार. मे बी ते आपले आई वडील असू शकतात, एखाद्या विवाहित पुरुषाच्या किंवा स्त्रीचे लहान बाळ असू शकतो, किंवा मग कुणी असू शकतं, भाऊ असू शकतो, बहीण असू शकते, मित्र असू शकतो, ज्याला आपण खूप जास्त अटॅच आहोत. सो त्या अटॅचमेंटच्या रिगार्डिंग ही स्टोरी अवधूत ब्राह्मण महाराज यदूला सांगतात. हा सिनेरिओ कृष्ण उद्धवाला सांगत आहेत, हे कळ समजून घ्या आधी. होतं काय की एक विदेह नावाचा राजा, म्हणजे राज्यामध्ये एक स्त्री राहत असते, जिचं नाव असतं पिंगला. आणि ती जी स्त्री असते पिंगला, ती देहविक्रीचा व्यवसाय करत असते. उदाहरणार्थ शी वॉज प्रॉस्टिट्यूट, म्हणजे जी देह विक्री करत असते, स्वतःच्या शरीराला विकणं पुरुषांकडे, आणि त्यातनं पैसे मिळवणं, हा तिचा व्यापार असतो. आता होतं काय, अवधूत ब्राह्मण सांगतात की एका संध्याकाळी पिंगला खूप असं स्नान करून, खूप चांगले कपडे परिधान करून, खूप असा सुंदर वेशभूषामध्ये जस्ट घराच्या बाहेर येऊन बसते. आणि घराच्या बाहेर येऊन बसल्यानंतर ती पाहत असते की कशा प्रकारे लोक येत आहेत, लोक जात आहेत. मग ती पाहत असताना असं ती विचारत असते बऱ्याच वेळेस की एक पुरुष होतो. तो पुरुष आल्यानंतर त्या पुरुषाकडे पाहते आणि ती असा विचार करते, अरे वा, हा किती सुंदर पुरुष आहे, आणि खूप धनवान देखील दिसतोय. म्हणजे हा पुरुष सुंदर आहे, हा धनवान देखील आहे. मे बी हा माझ्याकडे पाहतोय, म्हणजे मे बी मे बी मे बी हा माझ्या प्रेमात पडलाय, किंवा मे बी हा माझ्या प्रती प्रेम करू इच्छितोय. आणि हा, माझी पण हीच भावना आहे त्या व्यक्तीपासून, ह्या व्यक्तीने मला प्रेम द्यावं. आणि नंतर ते असं कंtemplate करायला लागते, अरे हा व्यक्ती माझ्या जवळ येतोय, मे बी आता त्याच्याकडनं मला ते प्रेम मिळेल. किंवा ती अशी बोलायला लागते हिच्याकडनं, ह्या व्यक्तीकडनं मला ते काही पैसे वगैरे, ज्या पैशाच्या कामणीच्या पोटी ती हा सगळा व्यवसाय करत असते, मिळेल. ह्या अपेक्षा ती हसत त्या पुरुषाकडे पाहते. मग तो पुरुष जवळ येतो आणि निघून जातो. आणि ती फ्रस्ट्रेट होऊन जाते अशी, अरे यार शिट, हा नाही आला. मग ती बोलते की मी मी होप लूज नाही करणार. मे बी आणखीन एक पुरुष येतो, आणखीन एक पुरुष येत असतो. त्या पुरुषाला परत ती पाहते, ती म्हणते की अरे हा पुरुष येतोय, कमीत कमी हा पुरुष तरी माझ्या इच्छेला पूर्ण करेल. हा पण पुरुष मला खूप धनी दिसतोय, ह्या पुरुषाकडे पण मला खूप सारे पैसे दिसतात, मे बी हा पुरुष माझ्या त्या इच्छेला पूर्ण करेल. ह्या अपेक्षेपोटी ती परत एकदा त्या पुरुषाकडे पाहत असते. पण प्रॉब्लेम इज लाईक, तो पुरुष सुद्धा येतो आणि तो पुरुष सुद्धा निघून जातो. त्या दिवशी तिला संध्याकाळच्या वेळेस एकही पुरुष प्रेम करण्याकरता किंवा ते अवैध संबंध प्रस्थापित करण्याकरता मिळत नाही, जे ती काही पैशांसाठी करत असते. खूप फ्रस्ट्रेट होते ती. तिला कळत नाही व्हॉट शुड आय डू नाव इन दिस पर्टिक्युलर सिच्युएशन. शी वॉज देअर जस्ट बिसाइड टू हर हाऊस, बाय लुकिंग डिफरंट मेन, दोज वर कमिंग बाय ट्रॅक. आणि तिला कळत नाही आता अशा परिस्थितीमध्ये मी काय करावं. ती खूप दुःखात असते. आणि त्याचा विचार करायला लागते, मी एवढी अपेक्षा करते या पुरुषांपासून की यांनी यावं आणि मला प्रेम द्यावं, पण ह्या जगामध्ये असं आहे की कोणी मला प्रेम द्यायला तयारच नाहीये. तिचा विचार करायला लागते. तिचं हृदय एवढ्या जोरात तुटतं, तुटतं इन द सेन्स तिला कळतं की कुणी सुद्धा इथं प्रेम देत नाहीये. आणि त्याच्यानंतर ती विचार करायला लागते. खूप रात्र झालेली असते. कोणीही व्यक्ती तिला मिळत नाही त्या दिवशी. ती खूप जास्त दुःखात जाते. ही स्टोरी परत सांगतोय, अवधूत ब्राह्मण सांगत आहेत. कोणाला? महाराज तुला सांगत आहे. आणि पिंगला जी असते ती खूप अशी मोरस होऊन जाते, खूप तसं त्रासात जाते अशी, की शुड आय डू नाव, नॉट गेटिंग असोसिएशन ऑफ एनीवन. ह्या परिस्थितीत असताना ती परत एकदा घरात जाते आणि विचार करायला लागते की काय मूर्ख आहे मी.
अशा पुरुषांकडनं त्या भोगाची किंवा त्या प्रेमाची अपेक्षा करत आहे, जे त्या प्रेमाच्या शोधात स्वतः इकडे आलेत आणि फिरत आहेत. जे लोक स्वतः सुखाच्या शोधात आहेत ते मला कसं सुख देऊ शकतात? मी कशी तृप्त होईन ते व्यक्तीचं मला मिळालं तर? हा, काही क्षणभंगूर सुख मला नक्कीच मिळेल. काही कालांतरासाठी मला, काही अवधीसाठी मला नक्कीच वाटेल की मी सुद्धा त्या सगळ्या गोष्टींना रिलीज करत आहे. पण याचा खरा अर्थ हा आहे का की मला सुख मिळतंय? गोष्टीबद्दल ती थोडा विचार करायला लागते. पण ती खूप फ्रस्ट्रेटेड असते. असं म्हटलं जातं, एखाद्या व्यक्तीला जर आयुष्याचा रिअल मर्म कळायचा असेल ना, तर त्याच्या आयुष्यामध्ये स्टेबल लाईफ असेल तर तो करू शकत नाही. ज्यावेळेस त्या पर्सनला डिटॅचमेंट येतं ना, त्यावेळेसच तो अ, ह्या पूर्ण लाईफचं महत्व जाणू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ, एखादं प्रियकर जर आपल्या प्रेयसीवरती खूप जास्त प्रेम करत नाही, प्रेयसी आपल्या प्रियकरावरती खूप जास्त प्रेम करत आहे, अशा काळामध्ये जर ते दोघं एकमेकाच्या प्रती खूप जास्त इमानदार असतील, तर पूर्ण आयुष्य 50-60 वर्ष ते एकमेकाच्या जोडीला प्रेम करून काढतील. कधी सुद्धा परमेश्वराच्या भक्तीसाठी त्याला वेळ मिळणार, कारण त्याची गरजच नाही आता. एवढं प्रेम एखाद्या व्यक्तीपासून मिळतंय आणि मरून जातील, काय फायदा त्या आयुष्याचा? त्याच्यापेक्षा जर भगवंताच्या कृपेने ती डिटॅचमेंट एखाद्या पर्सनला लवकर आली, एखाद्या पर्सनला लवकर कळालं की बाबा ह्या जगामध्ये आपल्याला कोणी प्रेम देऊ शकत नाही. ऍक्च्युअली स्पीकिंग, जोपर्यंत एखाद्या व्यक्तीचा स्वार्थ असतो, एखाद्या व्यक्तीला तुमच्याकडे काहीतरी अट्रॅक्टिव्ह आहे असं वाटतंय, किंवा एखाद्या व्यक्तीचं काम तुमच्याकडे आहे, तोपर्यंत तो व्यक्ती तुमच्याशी गोड बोलेल किंवा प्रेमाच्या भावनेने राहील. बट ज्या क्षणी या सगळ्या गोष्टी संपतात, त्यावेळेस ह्या जीवनाचं कठोर सत्य आपल्या समोर येतं की हा, परमेश्वराशिवाय, माधवाशिवाय आपल्यावरती कुणी सुद्धा एक चांगल्या प्रकारे प्रेम करू शकत नाही. मग त्याच माधवाच्या कृपेने जर लवकर एखाद्या व्यक्तीला ह्या गोष्टी कळाल्या, तरच तो व्यक्ती कृष्णाला किंवा तोच व्यक्ती माधवाला एक्सेप्ट करून त्याच्या आयुष्यामध्ये खऱ्या प्रेमाच्या अपेक्षेने पुढे जाऊ शकतो, भगवंताच्या भक्तीमध्ये. हीच गोष्ट पिंगलाच्या बाबतीत होते. ज्यावेळेस त्याला कळतं, की अरे हे जे पुरुष माझ्यापाशी येतात आहेत, मला असं वाटतं त्यांच्याकडे मला पैसाही मिळेल, मला भोगी करता येईल. बट व्हॉट इज द रिअल रिअल सिच्युएशन? तसं पॉसिबलच नाहीये काही. मला दिसून येते, मला सरळ कळतंय, कुणी सुद्धा माझ्या सुखासाठी जगत नाहीये. प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या सुखासाठी जगते. प्रत्येक पुरुष माझ्यापाशी येतोय आणि ज्यावेळेस त्यांना कळतं, की माझ्यापेक्षा बेटर ऑप्शन बाजूला आहे, साईडला आहे, तिकडे निघून चाललाय. याचा अर्थ कुणी माझ्या प्रेमासाठी नाहीये या ठिकाणी. सगळेजण आपल्या स्वतःच्या भोगासाठी आहेत. हे कळाल्यानंतर ती परत एकदा घरात निघून जाते, जाऊन बेडवरती बसते आणि बसल्यानंतर असं विचार करायला लागते. आणि त्या क्षणी पिंगला काही प्रेयस प्रस्थापित करते. ऍक्च्युअली मी विचार केला होता, मला जे माझ्या स्टुडंटनी म्हटलं होतं की सर एक सिरीज चालू करा, ज्या सिरीज मध्ये तुम्ही कंटिन्युअसली एका सेम थीम मध्ये गोष्टी सांगाल. येस, सो आय हॅव स्टार्टेड दिस सिरीज. त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या भक्तांनी भगवंताच्या प्रतीची स्तुती गायलेली आहे. ज्यावेळेस प्रल्हाद महाराजांसमोर नरसिंहदेव प्रकट झाले, ज्यावेळेस ध्रुव महाराजांसमोर विष्णू सुद्धा प्रकट झाले, ज्यावेळेस गजेंद्र मोक्ष सिरीज मध्ये गजेंद्र ज्यावेळेस विष्णू हे दिसताना एक कमळाचं फुल घेऊन त्या विष्णूला दाखवतोय, किंवा ज्यावेळेस कुंती महाराणी कृष्णाला पाहतात आणि ज्यावेळेस कृष्ण जात असतात तर कुंती महाराणी स्वतः प्रेस प्रस्थापित करतात. भीष्मदेव ज्यावेळेस अॅरोच्या बेडवरती बसलेले असतात, त्यावेळेस भीष्मदेव कृष्णाच्या प्रती प्रेस म्हणजे गातात. ज्यावेळेस बली महाराजाच्या डोक्यावरती वामनदेव पायच ठेवणार असतात, त्यावेळेस वामनदेव कशा प्रकारे, म्हणजे वामनदेवाच्या प्रती बली महाराज जे आहेत ते कशा प्रकारे प्रेयर्स अर्पित करतात. ह्या सगळ्या प्रेयर्स वरती माझा प्रयास याच्या पुढे मी क्लास घ्यावा, जेणेकरून अ, आपल्याला कळेल की त्या भक्तांची ऍक्च्युअल स्थिती काय आहे भगवंतांकडे पाहताना. सो आय स्टार्टेड इट विथ पिंगला. पिंगला सुद्धा काही प्रेयर्स सांगतो. ऍक्च्युली मला हा सेक्शन खूप जास्त आवडतो. जेव्हापासून मी प्रयास करतो भक्तीमध्ये रांगण्याचा. मी चालणं म्हणणं पण खूप डिफिकल्ट असेल. भक्ती सिंपल फॉर सिंपल अँड आय एम नॉट अ सिंपल पर्सन, दॅट आय नो रिली वेल, बट आय एम ऑल्सो ट्राईंग. माझ्या गुरुवर्यांच्या कृपेमुळे मी प्रयास करतो पुढे जाण्याचा. सो पिंगला ज्यावेळेस बेडवरती बसते ते विचार करायला लागते की हो, काही मूर्खपणा केलाय मी आयुष्यामध्ये, आणि किती माझा वेळ मी वाया घालवला देह विक्रीच्या ह्या व्यवसायामुळे. मला कधी विचारच करायला वेळ नाही मिळाला की हा खरंच सुख मला ह्या पुरुषांकडून मिळू शकत नाही. आता सगळ्यात आधी मी भागवतमध्ये काय लिहिलंय ते तुम्हाला सगळ्यांना दाखवू शकतो, आणि त्याच्यानंतर मी पुढे स्टोरी कंटिन्यू करेन. येस, लेट्स बिगिन. येस, सो मोस्ट प्रॉब्ली मी ते स्क्रीन शेअर केलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना स्क्रीन दिसत सुद्धा असेल. सो ह्यामध्ये आता पिंगला सांगते जेव्हा पिंगला एका ठिकाणी बसते, आता ती प्रेयर्स घ्यायला चालू करते, पिंगला बोलायला चालू करते. त्यामध्ये पहिला श्लोक आहे, अहो मे मोह वितांती पश्यता विजी तस्मनात या कांतरसता कामम कामये येन बालिश. ते सांगते, दी प्रॉस्टिट्यूट पिंगला सेड,
जस्ट सी हाऊ ग्रेटली इल्युजन आय एम. ती सांगते, पिंगला म्हणते, बघा किती मोठी मूर्ख आहे मी, बिकॉज आय कॅनॉट कंट्रोल माय माइंड. माझ्या मनाला मी कंट्रोल करू शकत नाहीये. जस्ट लाईक फुल आय डिझायर लस्टी प्लेजर फ्रॉम अन इनसिग्निफिकंट. त्यामुळे माझ्या फक्त मनाला माझा कंट्रोल नाही ना, त्याच्यामुळे मी इतर पुरुषांकडनं ही अपेक्षा ठेवतेय की त्यांच्याकडनं मला सुख प्राप्त व्हावं, त्यांच्याकडनं मला सुख मिळावं. ही ती गाते आता. नेक्स्ट टाजामध्ये ती काय सांगते, संतम समीपे रमणम रतिप्रदा वित्तप्रद नित्यविह विहाय अकामद दुःख भयादिशोक मोहप्रदम तुष्य अहम भजेन. काय सांगते की आय एम सच अ फूल दॅट आय हॅव गिवन अप सर्व्हिस टू दॅट पर्सन being eternally situated within my heart is actually most dear to me. ती सांगते, मी एवढी मूर्ख आहे की मी त्या परमेश्वराच्या प्रतीची भक्ती सोडून दिली, जे माझ्या ऑलरेडी हृदयामध्ये आहेत, जे माझ्यासाठी खूप जास्त प्रिय आहेत, जे मला खूप जास्त आपलं मानतात. त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये घडणारे बदल हे फक्त त्यांच्यामुळे घडतात. दॅट मोस्ट डिअर वन इज द लॉर्ड ऑफ युनिव्हर्स, हू इज द बेस्टर ऑफ अ रिअल लव्ह अँड हॅपीनेस अँड द सोर्स ऑफ ऑल प्रॉस्पॅरिटी. Although he is in my own heart, I have completely neglected him. Instead, I have ignorantly served insignificant men who can never satisfy my real desires and who have simply brought me unhappy, fear, anxiety, lamentation, illusion. ह्या पर्टिक्युलर लाईन मध्ये ते सांगत आहे की कशा प्रकारे मी भगवंतांना निग्लेक्ट करून अशा पुरुषांकडनं प्रेमाची कामना ठेवली की जे पुरुष स्वतः प्रेमाच्या अपेक्षेमध्ये इकडे तिकडे फिरतात, ते मला काय प्रेम देणार आहे. आणि हा हेच कारण आहे, त्या परमेश्वराला निग्लेक्ट करून मी ह्या पुरुषांच्या नादामध्ये लागले किंवा त्यांच्या विचारांमध्ये लागले. हेच कारण आहे की आज मी अनहॅपी आहे. त्यामुळेच आपण बोलतो ना आपल्या जीवनामध्ये, अरे सुख मिळत नाही, अरे कळत नाही काय करावं. वी आर अनहॅपी. वाय वी आर अनहॅपी? Actually speaking, we are expecting something from someone who is not having ability to provide or give us that particular happiness. पण अशा व्यक्तींकडनं अपेक्षा करतोय, जे व्यक्ती आपल्याला ते सुख देऊ शकत नाही, नाही देऊ शकत ते आपल्याला व्यक्ती सुख. बट स्टील वी आर ट्राईंग. आपण प्रयास करतो की ते सुख आपल्याला त्या व्यक्ती पण नाही देऊ शकत, त्यामुळे आपण अनहॅपी असतो. फिअर, आपण नेहमी भीती असते एक, तो व्यक्ती सोडून गेला तर काय. ती पिंगला भीतीमध्ये होती, अरे हा जवळ येतो जवळ येते, अरे हा निघून गेला, अरे आता आता दुसरं कोण मिळेल, कोण माझ्यावरती प्रेम करेल. लॅमेंटेशन खूप जास्त आपण स्वतः ना एखादी गोष्ट आपल्याला भेटत नाही, आपण शेवटी लॅमेंट, अरे अलास व्हॉट आय डिड, काय केलं मी, मूर्खपणा केला मी, स्वतःला आपण कोसत राहतो ना, त्या लॅमेंटेशन मध्ये आपण आजीवन असतो. आणि इल्युजन, ऍक्च्युली हे इल्युजन वर खूप स्ट्रॉंग वर्ड आहे. हा इल्युजन आहे ना, हा पर्सनचं पूर्ण जीवन खाऊन टाकतो. पूर्ण आयुष्यभर पर्सन ह्या इल्युजन मध्ये राहतोय की तो व्यक्ती मला प्रेम करतो किंवा तो व्यक्ती मला प्रेम देऊ शकतो. पण लाईफची क्रुशल रियालिटी ही आहे की परमेश्वराशिवाय आपल्याला खरं प्रेम कोणी सुद्धा प्रदान करू शकतो, कोणी सुद्धा प्रदान नाही करू शकतो. हे जेवढ्या लवकर आपण समजणार, तेवढं सॅटिस्फाईंग वेगने आपण पुढे जाणार. पण जोपर्यंत ही गोष्ट आपल्याला कळणार नाहीये, तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपण पुरुष आहे तर स्त्रीकडनं, स्त्री आहे तर पुरुषाकडनं, एक प्राणी आहे तर दुसऱ्या प्राण्याकडनं, एक मित्र आहे तर दुसऱ्या मित्राकडनं आपण त्या रेसिप्रोकेटची अपेक्षा करू. पण ऍक्च्युअल रिअलिटी इज लाईक वी आर नॉट गोना गेट एनिथिंग फ्रॉम एनीवन बिकॉज दे देमसेल्फ आर नॉट हॅव्हिंग दॅट पर्टिक्युलर सॅटिस्फॅक्शन. हाऊ दे विल गिव्ह टू अस, ते देऊ शकत नाहीत आपल्याला. अशानंतर पिंगला काय सांगते जर आपण ऐकूयात. नेक्स्ट वर्स. आता मी डायरेक्टली ट्रान्सलेशन वाचतो. ओहो, हाऊ आय हॅव युजलेसली टॉर्चर माय ओन सोल. कसं माझ्या स्वतःच्या आत्म्याला त्रास दिलाय. हॅव सोल्ड माय बॉडी टू लस्टी ग्रीडी मेन हु आर दॅमसेल्फ ऑब्जेक्ट ऑफ पिटी. म्हणजे जे स्वतः त्या सुखाच्या शोधामध्ये आहेत अशा लोकांच्या हातात मी माझी बॉडी दिली, अशा लस्टी लोकांच्या, ग्रेडी लोकांच्या. दस प्रॅक्टिसिंग द मोस्ट abominable profession of prostitute, I hope to get money and sex pleasure. मग ह्या अपेक्षेमध्ये की मला काही प्लेजर मिळेल, पैसे मिळतील. Yes, आता आपण थोडं आणखी पुढे जाऊयात. Yes. This material body is like a house in which I, the soul, am living. म्हणजे ती सांगते, तिला रिअलाइज होतात बरं काय गोष्टी ह्या, ज्यावेळेस तिला खूप दुःख येतं. ऍक्च्युली ते दुःखच तिच्यासाठी डिटॅचमेंटचं काम करते. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला खूप दुःख होतं, एखाद्या व्यक्तीच्या अपेक्षा खूप मोठ्या लेवलला जाऊन तुटतात, एखादा व्यक्ती रडतो, त्यानंतर त्याला रिअलाइज होतं की ऍक्च्युली कधी कधी ना नॉलेज, कधी कधी एखाद्या व्यक्तीला थेरॉटिकल असू शकतं. पण ज्यावेळेस एखादा व्यक्ती रडेल ना, मग असं नाही, कधी कधी विद्वान पण असतात ना, ते पण चुका करतात. तर त्यांना फक्त नॉलेज असतं, थेरॉटिकल नॉलेज. पण ज्या क्षणी ते नॉलेज एका प्रॅक्टिकल वेने समोर येतं ना,
एखादा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स एखाद्या पर्सन त्याच्या आयुष्यामध्ये येईल, त्यानंतर तो व्यक्ती नक्कीच सिरियस होतो. मी सांगतेय, तिला तो एक्सपिरियन्स आला, त्यावेळेस ही सांगते की मी एक आत्मा आहे आणि ह्या घरामध्ये मी, ह्या बॉडीमध्ये मी आहे. द बोन, द बोन्स फॉर्मिंग माय स्पाइन, रिब्स, आर्म्स, लेग्स आर लाईक अ बीम्स, क्रॉस बीम्स and pillars of a house. And the whole structure, which is full of a stool and urine, is covered by skin, hair, and nails. The nine doors leading into this body are constantly excreting foul substances beside me. That woman could be so foolish as to devote herself to this material body, thinking that she might find pleasure and love in this contraption. सांगते की ही माझी बॉडीची अवस्था अशी आहे की माझी बॉडी बोन्स पासून बनलेली आहे, स्किन कव्हर आहे, त्याच्या आतमध्ये स्टूल आहे, युरिन आहे, अशा अशा गोष्टी आपण डिस्कशन देखील करत नाही. अशा गोष्टींपासून बनलेल्या बॉडीच्या अपेक्षेत, त्या बॉडीला भोग देण्याच्या अपेक्षेमध्ये मी कुठल्या एकदम वाईट ऍक्ट मध्ये फसले आहे ना, आणि त्या प्लेजरच्या कन्सेप्शन मध्ये माझा वेळ घालते की कितपत योग्य आहे ना असं. लेट्स मूव्ह हेड. ही गात आहे ती पिंगला ह्या क्षणी. त्याच्यानंतर ती सांगते की सर्टनली इन द सिटी ऑफ विदेहा आय अलोन एम कम्प्लिटली फुलिश. मी एकटीच मूर्ख आहे या ठिकाणी. आय निग्लेक्ट द सुप्रीम पर्सन ऑफ गॉड. मी त्या भगवंतांना निग्लेक्ट केलं जे भगवंत ऍक्च्युअली मला सुख देऊ शकतात. हु अवॉर्ड्स अस एव्हरीथिंग, जे आपल्याला काहीही देऊ शकतात. इव्हन आवर ओरिजिनल स्पिरिच्युअल फॉर्म, जे आपल्याला ओरिजिनल स्पिरिच्युअल फॉर्म म्हणजे आपल्याला परत एकदा त्याच धामात नेऊन आपलं ओरिजिनल स्पिरिच्युअल फॉर्म, प्रत्येक व्यक्तीचं गोलोकमध्ये एक स्पिरिच्युअल फॉर्म आहे. कारण याच्या आधी पण आपण कृष्णापाशीच होतो. काही गोष्टी कारणास्तव आपण या ठिकाणी आलो. अँड इन्स्टेड आय डिझायर टू एन्जॉय सेन्स ग्रॅटिफिकेशन विथ मेनी मेन्स. आणि पण मी काय केलं, सगळ्या गोष्टी निग्लेक्ट करून मी एन्जॉय करण्याचा प्रयास केला, सुख भोगण्याचा प्रयास केला. द सुप्रीम पर्सन ऑफ गॉड इज ऍब्सोल्युटली द मोस्ट डिअर वन फॉर ऑल लिव्हिंग बिंग बिकॉज ही इज everyone's well-wisher and Lord. He is supreme soul situated in everyone's heart. Therefore, I will now pay the price of complete uh, surrender. Okay. And thus, purchasing the Lord, I will enjoy with him just like a Lakshmi Devi. आणि हे सांगते आतापर्यंत मूर्खपणा केला नक्कीच आहे ना, पण आता ते जे भगवंत आहेत, जे सुप्रीम पर्सन गॉडेड आहेत, जे आपल्या सगळ्यांचे वेलविशर आहेत, जे माझ्या हृदयामध्ये पण बसतात, तुमच्या सगळ्यांच्या हृदयात बसतात, त्यांना आता मी प्राइस पे करेन ऍक्च्युअली मी केलेल्या चुकांची. कसं? त्यांना कम्प्लीट सरेंडर करून, याच्या पुढे एकही चूक न करता. आतापर्यंत झाले असेल चुका, पण आता मी त्यांना सरेंडर करणार आहे. आता याच्या पुढे मी हा व्यवसाय पूर्णपणे सोडून दे, मे बी असं. आणि त्याच्यानंतर मला खरा आनंद मिळेल त्यांच्यापासून, जसं लक्ष्मी देवीला मिळतो विष्णूपासून, असं ती म्हणते. त्याच्यानंतर ते सांगते, मेन प्रोव्हाइड सेन्स ग्रॅटिफिकेशन फॉर वुमन, बट ऑल दिस मेन अँड इव्हन द डेमिगॉड्स इन हेवन हॅव अ बिगिनिंग अँड एंड. ओके, they are all temporary creations who will be dragged away by time. Therefore, how much actual pleasure or happiness could any of them ever give to their wives? मग त्याच्यामुळे असे व्यक्ती जे कालाच्या वेगामध्ये वाहून जाणार आहेत, नष्ट होऊन जाणार आहेत, मग ते भले देवता का असेना, कारण इंद्र जरी असला तरी त्याचा एक अवधी, काही कालावधी आहे जोपर्यंत तो जगतो, त्याच्यानंतर त्यालाही जायचंय हे जग सोडून. मग अशा व्यक्तींपासून टेम्पररी प्लेजरची अपेक्षा करण्यापेक्षा मी सुप्रीम पर्सन गॉडला का प्लीज करू नये? कारण ह्या लोकांपासून त्यांच्या स्त्रियांना आनंद जरी मिळाला तरी पण कधीपर्यंत मिळणार आहे? ते पण ते एका वेळेस संपून जातील ना, संपुष्टात येतील ना, असं ती सांगते. त्यानंतर ती सांगते की अल्दो I most stubbornly hope to enjoy material world, somehow or other detachment has arisen in my heart and it is making me very happy. Therefore, the supreme person of God Vishnu must be pleased with me without even knowing it. I must have performed some activity satisfying me. त्यामुळे ती सांगते की माझं आतापर्यंत जे होप होतं की मी या जगामध्ये जगू शकते, त्यास पूर्णपणे तुटलंय. आणि त्या डिटॅचमेंटमुळे मला आता माझ्या हृदयामध्ये एक वेगळाच आनंद आलाय. कारण होतं ना, ज्यावेळेस पर्सन हारून बसतो ना सगळं, त्यावेळेस त्याला चिंता नसते आता कुठल्या गोष्टीची, कारण आता काहीच राहिलं नाही. त्यावेळेस पर्सन एका वेने डिटॅच होतो आणि अशा परिस्थितीमध्ये तो भगवंताकडे वळतो आणि त्याला तो आनंद म्हणजे मिळतो. आणि ते असं विचार करते, मी बी आता भगवंत माझ्यापासून प्रसन्न झाले असतील की आता मी फायनली एका कन्क्लुजन वरती आलेली आहे, मी डिटॅच झाली आहे अल्टिमेटली माझ्या व्यवसायापासून किंवा त्या आनंद मिळवण्याच्या गोष्टींपासून, असं ती म्हणते. त्यानंतर ती सांगते की अ पर्सन हू हॅज डेव्हलप्ड डिटॅचमेंट कॅन गिव्ह अप द बॉन्डेज ऑफ मटेरियल सोसायटी. ती सांगते ऍक्च्युअली जो पर्सन डिटॅच झाला ना,
तोच ह्या सगळ्या लस्टी गोष्टींना, ह्या भोगाच्या गोष्टींना सोडू शकतो. म्हणजे पूर्ण सोसायटीच्या विचारधारेच्या आधी जाऊन जगू शकतो. आणि त्याच्यानंतर स्पेसिफिकली द पर्सन हू हॅज डेव्हलप डिटॅचमेंट कॅन गिव्ह अप द बॉन्डेज ऑफ मटेरियल सोसायटी, friendship and love. This love word is specifically I'm mentioning. You know why? So many youth are now running behind love. They are thinking that I'll get someone who will be really beautiful, who will be really gorgeous, who will be fulfill my all desires. That sort of thing they are considering. पण तसं पॉसिबल नाही आहे. कारण एकेकाळी ह्या जगाची क्रुशियल रियालिटी समोर येऊन जाते. ज्या व्यक्तीपासून आपण आनंदाच्या अपेक्षित आहोत, तो व्यक्ती स्वतः कोणाकडनं तरी आनंदाच्या अपेक्षित असेल. सो त्याच्यामुळे ह्या गोष्टीत पडणं ठीक नाही. त्यानंतर ते सांगते अँड पर्सन हु अंडरगोज अ ग्रेट सफरिंग ग्रॅज्युअली बिकम्स आउट ऑफ होपलेसनेस. मग ते सांगते ज्यावेळेस आपण अटॅचमेंट ठेवतो आपल्याला कळून जातं की हे मिळणार नाही, मग आपण डिटॅच होतो आणि मग आपण ग्रॅज्युअली त्या होपलेसनेस कडे जातो की हे होऊ शकत नाही आता, आणि आपण डिटॅच होतो. बाबा त्या भानगडीत नको, जे भेटू शकत नाहीये, ज्या गोष्टी पॉसिबलच नाहीयेत, ज्या गोष्टी एक्झिस्टच नाही करत, त्या अननेसरी गोष्टीत कशाला पडायचं, है ना. Thus, due to my great suffering, such detachment awoke in my heart. Yet, how could I have undergone such merciful suffering? हा वर्ष मला खूप आवडतो ऍक्च्युली. मी याचा अर्थ सांगेन तुम्हाला थोडा. इफ आय वर ऍक्च्युअली अनफॉर्च्युनेट, देअरफॉर आय एम इन फॅक्ट फॉर्च्युनेट अँड हॅव रिसिव्ड द मर्सी ऑफ द लॉर्ड. ही मस्ट समहाऊ ऑर अदर बी प्लीज विथ मी. तुम्ही जर हा वर्ड जरा चेक करा, तुम्हाला कळेल एक गोष्ट. डिटॅचमेंट पासून ते अनफॉर्च्युनेट पर्यंत सर्वांनी वाचा थोडा याला. तिथं म्हटलेलं आहे डिटॅच अँड indifferent to the material world due to the great suffering. हा येस, इथून हॅलो मी मिनिट, येस इथून इथपर्यंत. Thus, due to great suffering, such detachment awoke in my heart. Actually सफरिंग आली आणि कळालं की रियालिटी काय आहे जगाची, त्यावेळेस डिटॅचमेंट आली हृदयामध्ये. येट हाऊ कुल्ड आय हॅव अंडरगॉन सच मर्सीफुल सफरिंग इफ आय वेर ऍक्च्युअली अनफॉर्च्युनेट. जर मी खरंच खूप जास्त अभाग्यशील असेल तर मी मर्सीफुल सांगितलंय का, मर्सीफुल म्हणजे कृपादायी. जर मी खरंच जास्त अनफॉर्च्युनेट असेल तर मी एवढ्या कृपादायी त्रासातनं कशी गेले असते. भगवंतानी हा त्रास मला दिला तेव्हाच तर मला कळालं की ह्या जगामध्ये कुणीच आपलं नाहीये आणि मी डिटॅच झाले, माझ्या हृदयामध्ये ती डिटॅचमेंट आली. याचा अर्थ जो मला त्रास झालाय तो खरा तर त्रास नसून भगवंताची कृपा आहे असं ती सांगते या ठिकाणी. मी अनफॉर्च्युनेट कशी झाली, मी अभागी नाहीये, मी ऍक्च्युअली भाग्यवंत आहे की भगवंतांनी हा कालावधी, हा वेळ माझ्या आयुष्यात आणला. तर त्या दिवशी पण जर पिंगलाच्या आयुष्यामध्ये एखादाही पुरुष गेला असता, जाता जाता एखाद्या पुरुषाला जरी पिंगला आवडली असते तर पिंगलाच्या हृदयामध्ये ती गोष्ट कधीच नसती आली, कधीच नसती आली. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये जर भगवंत कधी कधी तुम्हाला तुमच्या आनंदात बाहेर काढून दुःख देत आहे, त्याचा अर्थ हा नाही की भगवंत खरं तर तुम्हाला दुःख देत आहेत. भगवंत खऱ्या सुखाकडे तुम्हाला नेत आहेत. ह्या गोष्टीचा विश्वास ज्या क्षणी आपल्याला असेल ना मित्रांनो, मग आपण कम्प्लीट सरेंडर करतो. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कुठलेही त्रास जर तुम्हाला येत असतील, डू नॉट कन्सिडर दॅट प्रॉब्लेम ॲज अन प्रॉब्लेम. कन्सिडर ऑल दोज प्रॉब्लेम ॲज अन मर्सी. गेटिंग ऍक्च्युअल मर्सी. टेक इट इन पॉझिटिव्ह मॅनर. नारद ज्यावेळेस एक छोटा मुलगा होता तोपर्यंत तो त्याच्या मदरशी अटॅच होता. ज्या क्षणी त्याच्या मदरला रात्री ज्यावेळेस त्याची मदर रिटर्न घरीत असते, नारदची फक्त एक नारद मुनीबद्दल तुम्ही ऐकलं असेल ना. नारद मुनीच्या एक एक जन्माआधी एका छोट्या मुलाच्या जीवनात असतात. त्याची आई असते. तिची आई संध्याकाळच्या वेळेस इतर लोकांच्या इथं घरकाम करत असते. तिची आई इतर लोकांच्या इथं घरकाम करून परत येत असताना संध्याकाळी आईच्या पायाला साप चावतो. साप तर आई तिथेच मरून जाते. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस नारदला कळतं की माझी आई हे जग सोडून निघून गेले, त्या मुलाला कळतं त्यावेळेस. डोक्यात साप आला होता माटे. ओके, असं आहे तो का. पण कुठं बिल्डिंगला लटकला होता. ही कोणाला तरी थांबवत होती आणि मी पण अशी वाकून पाहत होते. ओके, तन्वीच्या स्वप्नात पण साप आला मी. मी नाहीये सर. सॉरी तनिष्का. सो सॉरी. या कंटिन्यू. सो वेर आय वॉज, आय फॉरगॉट ऍक्च्युअली व्हॉट आय जस्ट टोल्ड. काय सांगत होतो तुम्ही आता. नारद मुनीची आई. येस येस. सो ज्या क्षणी जो बालक असतो त्याची आई वारते म्हणजे मरून जाते, भगवंताच्या धामी जाते, तो भगवंताकडे पाहून हे म्हणतो की भगवंता माझ्या जीवनामध्ये एकच अटॅचमेंट होती, ती म्हणजे माझी आई होती.
माझी इच्छा अपेक्षा होती की माझ्या आईसाठी मला काहीतरी करायचं. जर आज तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आईला खेचून घेतलंय ना, याचा अर्थ हा आहे की तुम्ही मला एका मोठ्या विजनसाठी तयार करताय. त्याच क्षणी तो घर सोडतो. एक काठी घेतो, एका काठीला त्याचा एक ड्रेस बांधतो आणि निघून जातो. चालत राहतो, महिनों-महिने चालतो. एका जंगलामध्ये जाऊन मेडिटेट करतो भगवंतांवरती. त्यावेळेस त्याला कृष्णाचं दर्शन होतं. पण कृष्ण सांगतात की तुझ्या आयुष्यामध्ये तू एकदाच फक्त साधूंची पूजा केली, म्हणजे सेवा केली होती. त्याच्यामुळे ह्या आयुष्यामध्ये मी तुला एवढ्यांदा दर्शन देऊ शकतो. बट इव्हेंच्युअली तू काळजी करू नकोस. पुढच्या जीवनामध्ये मी तुला ते प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करेन. मी तुला दिसेन. मग पुढच्या जीवनामध्ये ते नारद मुनी बनते. भगवंत डिटॅच करण्यासाठी कधी कधी तुमच्या आयुष्यामध्ये अनस्टॅबिलिटी आणतील. प्लीज डू नॉट कन्सिडर दॅट पर्टिक्युलर प्रॉब्लेम ॲज अन प्रॉब्लेम. कन्सिडर इट ॲज अन मर्सी अँड टेक इट इन पॉझिटिव्ह मॅनर. त्याच क्षणी तुम्ही तुमचा एक मोठा त्याग तुम्हाला भगवंत एका अशा ट्रॅकवरती नेऊन ठेवतील की तो हायवे ट्रॅक असेल, तुम्ही कंटिन्युअस भगवंतापाशी जाऊ शकता. पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या सुखांना थोडंसं निग्लेक्ट करावं लागेल. जे टेम्पररी सुख तुम्हाला मिळतंय त्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला निग्लेक्ट केलं पाहिजे. त्यामुळे पिंगला सांगते की मी किती फॉर्च्युनेट ऍक्च्युली. आणि आता ते काय सांगते, विथ डिवोशन आय ऍक्सेप्ट द ग्रेट बेनिफिट दॅट लॉर्ड हॅज बेस्ट अपॉन मी, हॅव्हिंग गिव्हन अप माय सिनफुल डिझायर्स फॉर ऑर्डिनरी सेन्स ग्रॅटिफिकेशन. आय नाव टेक अ शेल्टर ऑफ हिम, द सुप्रीम पर्सन गॉडेड. ती सांगते आता याच्या पुढे मी भगवंताची शरण घेते. आणि आता ही ते ह्या ठिकाणी बघा पिंगला काय सांगते. पिंगला सांगते, I am now completely satisfied and I have full faith in the Lord's mercy. Therefore, I will maintain myself with whatever comes of its own accord. I shall enjoy life with only the Lord because He is the real source of love. ती सांगते आता मी सॅटिस्फाईड झालेली आहे आणि आता मला भगवंताच्या मर्सीवर विश्वास आहे. आणि ती सांगते या ठिकाणी आता मी हा व्यवसाय परत करणार नाही. ती काय सांगते, आय विल मेंटेन मायसेल्फ विथ वॉट एव्हर कम्स ऑफ इट्स ओन अकॉर्ड. जेही माझ्यापाशी येईल त्याच्याने मी माझा उदरनिर्वाह करेन, पण मी आता ह्या व्यवसायात परत पडणार नाही. आणि मला भगवंतांपासून ते रिअल नाव मिळेल असं सांग. येस. त्याच्यानंतर शेवटी, द इंटेलिजन्स ऑफ अ लिव्हिंग एंटिटी इज स्टोलन अवे बाय ऍक्टिव्हिटी ऑफ सेन्स ग्रॅटिफिकेशन. भोग कार्यात फसलेल्या व्यक्तीची बुद्धी हरली जाते, त्याला कळत नाही. त्यामुळे तुम्हाला म्हटलं ना मी, एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये एखादा असा व्यक्ती आहे ना जो त्याच्यावरती खूप प्रेम करतोय, तो खूप आनंद देतोय, याचा अर्थ हा आहे की त्याची बुद्धी हरण्यात आलेली आहे. खूप मोठं मिसफॉर्च्युन त्याच्यावरती आलेलं आहे. कारण तो भगवंताची भक्ती कधीच करणार नाही. तो किती म्हणला मी भगवंताची भक्ती करणार आहे, तो त्याचं मन भगवंतात लावू शकत नाही अशा परिस्थितीत. अँड डज ही फॉल्स इन टू द डार्कनेस, तर डार्क वेल ऑफ मटेरियल एक्झिस्टन्स. आणि ह्याच्यामुळे तो ह्या डार्क वेल ऑफ मटेरियल मध्ये पडतो. विदिन दॅट वेल ही इज देन सीज्ड बाय अ डेडली सर्पंट ऑफ टाइम. बघा, वा व्हॉट अ लॉंग लाईन इट इज ऍक्च्युली. की ह्या डार्क वेल मध्ये पडल्यानंतर काळाच्या वेगामध्ये त्याचा कसा काळ निघून चाललाय त्याला कळत नाही. तो सगळा त्याचा काळ, तो डेडली सरपंच सगळा काळ खाऊन घेतो, त्याचा पूर्ण आयुष्य खाऊन घेतं त्या भोगाच्या अपेक्षेत, आणि तो भगवंताचं कधी नाव घेत नाही. Who else but the Supreme Person of Godhead could save the poor living entity from such होपलेस कंडिशन. फक्त भगवंतच अशा होपलेस कंडिशन पासून वाचू शकते त्या गोष्टीतून त्याला बाहेर काढून. नाहीतर ते पॉसिबल नाही आहे. ते पॉसिबल नाही आहे. ते पॉसिबल नाही आहे. ट्राय टू अंडरस्टँड. ते पॉसिबल नाही आहे. भगवंताच्या मर्सीचे पॉसिबल नाही. आणि ते काय सांगितलेलं आहे, when the living entity sees that the entire universe has been seized by a serpent of time. म्हणजे एखाद्या लिव्हिंग एंटिटी दिसतं की कसं जगातल्या सगळ्या जीवात्मांच्या पूर्ण वेळेला सरपंच सापाने खाऊन घेतलं, काळरूपी सापाने. ही बिकम सोबर अँड सेन. अशा केसमध्ये तो सोबर बनतो, एक महात्मा बनण्याचा प्रयास करतो. ऍट दॅट टाइम डिटॅच्ड हिमसेल्फ फ्रॉम ऑल मटेरियल सेन्स ग्रॅटिफिकेशन. असे व्यक्ती स्वतःला भोग वासनेतनं बाहेर आणतात. ज्यावेळेस त्यांना कळतं की ऍक्च्युली वेळ चाललाय, आनंद मिळतो पण वेळ चाललाय. आनंद किती मिळाला तरी आयुष्याच्या शेवटी तर आनंदाने काय होणार आहे? माझं हृदय तर निर्माण झालंच नाही. मी भगवंतापाशी जाण्याच्या पात्रतेत ठरलोच नाहीये. व्हॉट विल हॅपन बिकॉज ऑफ इट नाव? काही होऊ शकत नाहीये. इन दॅट कंडिशन द लिव्हिंग एंटिटी इज क्वालिफाईड टू बी हिज ओन प्रोटेक्टर. अशा परिस्थितीत ज्यावेळेस तो ह्या गोष्टीचा विचार करतो आणि त्या पथावरती चालायला सुरू करतो, त्याच एका केसमध्ये लिव्हिंग एंटिटी फक्त आणि फक्त कॅपेबल असतो स्वतःला प्रोटेक्ट करण्याचा.
तू करू शकतो स्वतःला प्रोटेक्ट. येस. फायनलाइज. Navdutta said, thus, her mind completely made up. पिंगला कट ऑफ ऑल हर सिनफुल डिझायर्स. तुम्हाला म्हटलं ना, अवधूत सांगतो ही गोष्ट कोणाला? महाराज यदूला. ही स्टोरी सांगत आहेत कृष्णा कोणाला? कोणाला सांगत आहेत कृष्णा स्टोरी? उद्धवला, जे कृष्णाचे मित्र आहेत. सो पिंगला cut off all her sinful desires to enjoy sex pleasure with lovers, and she becomes situated in perfect peace. Then she sat down on her bed. ह्या विचारात असताना पिंगला शेवटी आपल्या बेडवरती अशी विचार करत करत झोपून जाते. विचार करा, किती मोठे भगवंत कृपाळू असतील की एखाद्या व्यक्तीच्या हृदयामध्ये भगवंत हृदयामधनं भगवंताला इन्स्पायर करतायत की ऍक्च्युली तू चुकीचं करत आहेस, हे सोड, अल्टिमेट पाथ कडे जा. भक्ताच्या संघाशिवाय पाथ मिळणं खूप आवड, ऍक्च्युली पाथ फॉलो करणं पण खूप आवड आहे. एखादा कळेल पण, आता समजा हे ऐकल्यानंतर आपल्याला कळतं पण, 10-15-20 मिनिटानंतर लगेच आपण आपल्या जीवनामध्ये व्यतीत होऊन जातो. एक युट्यूबचा व्हिडिओ बघितला, कुठेतरी अशा अनवॉन्टेड गोष्टी बघितल्या ज्या नाही बघितल्या पाहिजेत, की आपण परत एकदा त्याच जगाच्या त्याच अवैध गोष्टीमध्ये बसून जातो, ज्या त्या गोष्टीत नाही बसतो. एखाद्या व्यक्ती हे सुद्धा म्हणू शकतो, पण सर आनंद येतोय ना त्याच्यातनं. प्रेझेंट कंडिशन मध्ये जर त्या गोष्टीतनं आनंद येतोय, मग ती गोष्ट आम्ही कशी सोडावी? एखाद्या पुरुषाकडे पाहिल्यानंतर एखाद्या स्त्रीने किंवा एखाद्या स्त्रीकडे पाहिल्यानंतर एखाद्या पुरुषाने त्याला आनंद येतोय. आनंद येतोय ना सर, त्या आनंदाला कसं सोडलं पाहिजे? का ते एवढं सिंपल आहे का? एवढं सोपं आहे का ते? हा, मला माहिती आहे. ते एवढं सोपं नाही, खूप कठीण आहे. पण सोप्या गोष्टी मिळून फायदा पण नाहीये. कारण सोप्या गोष्टी कोणी मिळू शकतात. आणि जर जर मोठी गोष्ट मिळवायची असेल तर त्याग पण तर मोठा असला पाहिजे. ज्या प्रकारे जेई मध्ये एआर चांगला आणायचं असेल तर खूप 2 वर्ष अतोनात कष्ट करावे लागतात. त्याच प्रकारे तुम्ही अशा ठिकाणी जाण्याचा प्रयास करता जिथं तुम्हाला परत यदगत्व आणि वर्तन म्हणजे परत येऊ शकता तुम्ही खाली. भगवंत सांगतात, मी एकदा त्याला वरती घेतलं ना, परत त्याला खाली पाठवत नाही. अशा ठिकाणी भगवंत तुम्हाला प्लेस करू इच्छितात. मग त्या ठिकाणावरती जाण्यापेक्षा हे जे आनंद आपण या ठिकाणी बघतो, हे आनंद कित्येक जास्त पटीने आनंद आपल्याला तिकडे जर भगवंताच्या सानिध्यात असताना मिळणार आहे, तर त्या आनंदासाठी जर आपल्याला ह्या गोष्टींना कॉम्प्रोमाइज करायला लागलं तर काय वाईट आहे? हा, मग तुम्ही तुम्ही तेवढे डिटरमाइन नाही आहेत काय? म्हणजे तुम्ही भोगविलासासाठी तुम्ही दृढ दृढ निश्चय म्हणू शकत नाहीत का? हा आनंद मिळेल, पण हा आनंद कधीपर्यंत मिळणार आहे? कधीपर्यंत मिळणार आहे? कुठलाही व्यक्ती पहिले 2, 4, 5, 10 दिवस तुमच्यासाठी अट्रॅक्टिव्ह असू शकतो. काळाच्या वेगामध्ये तो व्यक्ती तुमच्यासाठी थोडासा वेगळा होऊन जातो. त्याच्यामुळे नाते बनवणं कर्तव्यासाठी चांगलं आहे मला असं वाटतं. जे आपल्याला भक्तीमध्ये पुढे नेतील. जे नातं तुम्हाला भक्तीत मागे खेचतं, तर नात्याला टिकवायची, पुढे न्यायची गरजच नाही. असं असं वाटतं. ही स्टोरी ज्यावेळेस अवंती ब्राह्मण सांगतात महाराज यदूला, त्यावेळेस महाराज यदू बस mesmerize, ते खूप खुश होऊन जातात ते ऐकून. माझी अ, इच्छा आहे तुम्ही सगळ्यांनी तुमच्या आयुष्यामध्ये परमेश्वराच्या चॅन्टिंगला कन्सिडर करावं. तुम्ही पुढे जावं, माळा चांगल्या प्रकारे भक्तांचा संघ घ्यावा, भागवतम वाचावं. मी सांगितले माझ्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, तुम्ही भागवतम वाचा जर तुमच्याकडे असेल तर. काही लोकांना मी मदत पण केली त्यासाठी, बट आय डोंट नो वेन दे विल स्टार्ट रीडिंग. आणि खूप मोठी शिवी असते की मी करेन सर, पण न करणं.